नमस्कार पुरा जणाके आजच्या आमगेल सुपर स्पेशल रेसिपी बड्डी कणगा चिप्स बाहेर तुकून हाडचे बदलाक आम्ही घरकडे कोण दाखयला मस्त इजी रितीर कोण दाखयला फुल रेसिपीक एंडते पळ्यांची इष्ट जाल्यारी लाईक करांची। ते बड्डी कणगाची हांव कचरी करतात। आता सुरेख आधी ताली काडटा। नंदरबाळ केल्या कचरी केल्या वरीने हे पातला न्हू सुकू काय आता एक वळशी झाला काढ्या गिसून घाल्ले एक 10 मिनिटे सुक्को मागीर तळटा हेजे मिठा उदक घालका मागीर तळका। आता तळू घालता कचरी आणि परत आता मिठा उदक घालते त्याचे आता काढता सळसळ राबलायच्या हे त्यांनी रोड साईड विकता पळय त्यांनी तळचेर परत तशी दिसतस गो। बड्डी कणगा चिप्स को बापा माँ वही गड्या आपू गेल कशी केल्या ना वही वा आव खाऊन पडत वा सुपर क्रिस्पी झाला तुम्ही ट्राय करा।